Hello student, from last lecture we have started the topic that is meiosis, and in last few lectures we are discussing the cell division. So meiosis is one of the type under the cell division. Now meiosis, we know that meiosis is the process which takes place during the reproduction or during the sexual gamete production. So all the living organism which produce or reproduce sexually, they shows the presence of this particular type of process known as meiosis, whereas mitosis is present in all the living organism, but meiosis is the cell cycle or cell division which takes place only in the sexually reproducing organism. Say for example human, in human meiosis is present. Majority of plants are there, that plant shows the process of meiosis, in which the process we called it as a equational division and then the reductional division. These are the two different phases which occur. So in last lecture we discussed the different parameters related to meiosis. Term meiosis, which means to reduce or to diminish or to make it half, that we called it as a meiosis, which is coined by J.B. Farmer in 1905. Meiosis is also called as reductional division. Meiosis occurs in germ cell of sexually reproducing organism. Meiosis can be observed in flower, that is in anther and ori, and in animal it is observed in sperm and ovary. So these are the locations where we can observe the process of meiosis. Beyond this, or rather than this particular, we can go for the mitosis, or the process of mitosis is observed beyond these two. Say for example, if we want to study the meiosis, we have to take anther or ovary from the plant, or we have to take a sperm or ovary from the animal, so that we can do the study on the meiosis. There are different types of meiosis which we discussed in earlier lecture. The first we called it as a terminal meiosis, the meiosis which takes place earlier phases, that we called it as a terminal. It is also called gametic meiosis and is found in animal and few lower plants. So the second one is known as intermediary or sporic meiosis. The sporic meiosis will takes place in a majority of flowering plants. Then initial or zygotic meiosis, which takes place in algae, fungi and diatoms, that is we called lower plants. In this we can observe this particular meiosis. Now here consider that this is the diploid cell, 2n is equal to 16, plant cell suppose, which is having 2n is equal to 16, and this cell is undergoing for the process of meiosis. In first, that is meiosis first, what happens? This cell will undergo the reduction, in which you can observe 2n is equal to 8 chromosome is observed. So that is nothing but the haploid, we also called it as n is equal to 8. So 2n is equal to 16 is reduced, and that's why meiosis 1 is also known as reductional division. So the first division is reductional division, and in latter process the meiosis 2 will takes place, and in meiosis 2 the two reductional or two cells with the lowered or half nuclear material is again multiply, and it will again gives rise to the same number. So first is reductional division and second is known as equational division. So two phases will occur, one is known as meiosis 1 and meiosis 2. Meiosis 1 brings two different nuclear material, but the material is half. So 2n is equal to 8 and 2n is equal to 8, or n is equal to 8 we can say, and n is equal to 8. So half chromosome number will be present in or after meiosis 1. So this leads to meiosis 2, and in meiosis 2 you can get the 4 nuclear material that is having the 8 chromosome number. Sadhya Vashit Sangha is that pahile tumhi baga 2n is equal to 16 asleli ek cell hai,
मियोसिस वन झाल्यानंतर या सेलमध्ये दोन वेगवेगळे क्रोमोझोम असलेले ग्रुप आपल्याला दिसतील, ज्याच्यामध्ये हाफ क्रोमोझोम विल कॅरीड ॲट वन न्यूक्लिअर मटेरियल अँड हाफ विल ॲट द अनदर न्यूक्लिअर मटेरियल. इन अ मियोसिस टू, मियोसिस टूच्या शेवटी काय झालेलं असेल, चार न्यूक्लिअर मटेरियल आपल्याला दिसतील, ज्याच्यामध्ये 2N इज इक्वल टू 8 क्रोमोझोम आपल्याला दिसतील, 8 क्रोमोझोम दिसतील. सो मियोसिस वन इज रिडक्शनल डिव्हिजन अँड मियोसिस टू इज दी इक्वेशनल डिव्हिजन. आणि मग मियोसिस टू नंतर सायटोकायनेसिस नावाची प्रोसेस कम्प्लीट होईल. सो मियोसिस वन अँड मियोसिस टू दीज आर दी कॅरिओकायनेसिस. आफ्टर कॅरिओकायनेसिस सायटोकायनेसिस प्रोसेस विल टेक्स प्लेस. नाऊ हाऊ दी मियोसिस विल बी लुक लाईक, हियर यू विल गेट द मियोसिस विल टेकन प्लेस ॲज अ टू फेजेस, दॅट इज डिव्हिजन वन अँड डिव्हिजन टू. वी ऑल्सो कॉल्ड इट ॲज अ मियोसिस वन अँड मियोसिस टू. दिस मियोसिस वन ऑर डिव्हिजन वन इज ऑल्सो नोन ॲज हेटिरोटायपिक डिव्हिजन. म्हणजे जे क्रोमोझोम्स असतात त्या दोन क्रोमोझोमला डिवाईड करण्याचं काम या डिव्हिजन वनमध्ये होतं. अँड दी डिव्हिजन टू ऑर मियोसिस टू इज ऑल्सो नोन ॲज होमोटायपिक डिव्हिजन, त्याला होमोटायपिक डिव्हिजन असं सुद्धा म्हटलं जातं. नाव हिअर यू विल गेट द क्लिअर कट आयडिया. प्रोफेज वन, देन प्रो मेटाफेज वन, मेटाफेज वन, ॲनाफेज वन अँड टिलोफेज वन, दीज आर द फेजेस विच कम्स अंडर दी डिव्हिजन वन ऑर मियोसिस वन. वेअर ॲज प्रोफेज टू, मेटाफेज टू, ॲनाफेज टू अँड टिलोफेज टू, दीज आर दी फेजेस कम्स अंडर दी मियोसिस टू ऑर डिव्हिजन टू. नाऊ लॅटर डिव्हिजन वॉट हॅपन्स, दीज प्रोफेज वन इज हॅव्हिंग द डिटेल सेल्स सायकल ॲज अ प्रोलेप्टोटीन, लेप्टोटीन, झायगोटीन, पॅचिटीन, डिप्लोटीन अँड डायकॅनेसिस. दीज आर नथिंग बट द डिफरंट फेजेस विच टेक्स प्लेस इन प्रोफेज वन. सो आफ्टर डायकायनेसिस दी प्रो मेटाफेज ऑकर, मेटाफेज ऑकर, ॲनाफेज ऑकर अँड लास्ट फेज इन मियोसिस वन इज टिलोफेज वन. अँड आफ्टर टिलोफेज वन दी सेकंड फेज ऑफ दी मियोसिस विल स्टार्ट, दॅट इज नोन ॲज मियोसिस टू, ॲज प्रोफेज टू, मेटाफेज टू, ॲनाफेज टू अँड टिलोफेज टू. सो आफ्टर दिस पर्टिक्युलर प्रोसेसेस वी कॉल्ड इट ॲज अ कॅरिओकायनेसिस इज ओवर. अँड आफ्टर कॅरिओकायनेसिस सायटोकायनेसिस विल स्टार्ट. सो फ्रॉम प्रोफेज वन टू टिलोफेज टू कॅरिओकायनेसिस इज देअर अँड आफ्टर कॅरिओकायनेसिस सायटोकायनेसिस विल ऑकर्स. नाऊ वॉट आर द डिफरंट फेजेस इन प्रोफेज वन. प्रोफेज वन इज हॅव्हिंग दी प्रोलेप्टोटीन ऑर प्रोलेप्टोनिमा. नाऊ वॉट इज प्रो, प्रो मीन्स बिफोर अँड लेप्टास मीन थीन अँड नेमा मीन थ्रेड. सो इन दिस पर्टिक्युलर प्रोफेज वन ऑर प्रोलेप्टोटीन फेज वॉट हॅपन्स, अ थीन लेअर्ड क्रोमोझोम्स आर अपियर्ड अँड दॅट्स वाय इट इज नोन ॲज प्रोलेप्टोनेमा ऑर प्रोलेप्टोटीन. इन दिस स्टेज क्रोमोझोम्स आर एक्स्ट्रीमली थीन, लाँग, अनकॉइल्ड, लॉन्जिट्युडनली सिंगल अँड स्लेंडर थ्रेड लाईक स्ट्रक्चर अपियर्स. नाऊ आफ्टर दॅट द सेकंड फेज विल टेक्स प्लेस, दॅट इज नोन ॲज लेप्टोटीन ऑर लेप्टोनेमा. प्रो मीन्स प्रिपरेशन ऑर प्रिव्हियस अँड दॅट्स वाय इट लीड्स टू अ लेप्टोटीन. इन प्रोसेस लेप्टोटीन द क्रोमोझोम बिकम मोर अनकॉइल्ड अँड ॲज्युम अ लाँग थ्रेड लाईक शेप. द क्रोमोझोम्स ॲट दिस स्टेज टेक अप अ स्पेसिफिक ओरिएंटेशन इन साइड अ न्यूक्लियस अँड इट माइग्रेट्स टुवर्ड्स द अपोजिट पोल, रिचिंग ॲट द पोल्स ई सेंट्रिओल ऑफ ईच पोल अँड पजेसेस टू सेंट्रोमियर अँड इट विल नोन ॲज डिप्लोझोम्स. सो दिस इज नथिंग बट द लेप्टोटीन. यू कॅन ऑब्झर्व ओवर हिअर दी थ्रेड लाईक स्ट्रक्चर इज ऑब्झर्व अँड दी क्रोमोझोम विल बिकम व्हेरी थीन अँड इट द रेप्लिकेशन ऑफ क्रोमोझोमा कंटिन्यूज. सो दॅट इज नथिंग बट द लेप्टोटीन. आफ्टर लेप्टोटीन द अनदर फेज विल स्टार्ट, दॅट इज थर्ड फेज नोन ॲज झायगोटीन ऑर झायगोनेमा. झायगोटीन ऑर झायगोन मीन्स ॲट जॉईनिंग, मीन्स दी नेबर्स ऑर लाईंग टू द ईच अदर. इन झायगोटीन स्टेज द पेअरिंग ऑफ होमोलोगस क्रोमोझोम टेक्स प्लेस.
जे सारखे क्रोमोजोम असतात होमोलोगस क्रोमोजोम असतात त्या होमोलोगस क्रोमोजोमची पेअरिंग होईल, दोन सारखे क्रोमोजोम एकमेकांच्या बाजूला आलेले दिसतील. नाउ दिस डायग्राम विल क्लिअरली शो यू दॅट टू क्रोमोजोम विच इज सिमिलर विल कम टुगेदर. तुम्ही बघा ब्ल्यू आणि रेड, ब्ल्यू आणि रेड असे सारखे जे क्रोमोजोम आहेत ते एकमेकांच्या जवळ आलेले आहे. अँड अलॉंग विथ दॅट दे विल स्टार्ट्स टू प्रोड्यूस सिनॅप्टोनेमल कॉम्प्लेक्स. सो दी टू पार्ट्स ऑफ दी टू होमोलोगस क्रोमोजोम स्टार्ट्स टू जॉईन अँड सिनॅप्सिस बिगिन्स इन दिस पर्टिक्युलर स्टेज. खालच्या भागात तुम्ही बघाल तर दोन क्रोमोजोमच्या क्रोमॅटिड्स एकमेकांना जॉईन झालेल्या आहेत, त्याला सिनॅप्सिस बिगिन्स असं म्हटलेलं आहे. आणि या फेजला म्हटलं जातं झायगोटीन. आफ्टर द कम्प्लिशन ऑफ झायगोटीन द अनदर फेज विल स्टार्ट अँड दॅट इज नथिंग बट द पॅचिटीन ऑर पॅचिनेमा. पॅचिटीन म्हणजे पॅचेस म्हणजे थिक. आत्तापर्यंत जे क्रोमोजोम थीन होते ते क्रोमोजोम या फेजमध्ये थिक दिसतात आणि म्हणून याला पॅचेस म्हणजे थिक असं म्हटलं जातं. इन दिस पॅचिनेमा स्टेज द पेअर ऑफ होमोलोगस क्रोमोजोम बिकम ट्विस्टेड. सो हियर यू कॅन ऑब्झर्व द ट्विस्ट ऑर ट्विस्टिंग ऑफ द क्रोमोजोम. जे पेअरिंग झालं होतं झायगोटीनमध्ये आता ते क्रोमोजोम ट्विस्ट झाले आहेत, एकमेकांवर ट्विस्ट होऊन ते ठीक दिसायला लागले आहेत. नाउ आफ्टर द पॅचिटीन द अनदर फेज विल अपियर दॅट इज नोन ॲज डिप्लोटीन ऑर डिप्लोनेमा. इन डिप्लोनेमा अनपेअरिंग ऑफ डायसिनॅप्सिस ऑफ होमोलोगस क्रोमोजोम इज स्टार्टेड अँड चियाजमॅटा आर फर्स्ट सीन. आता इथे बघा जे कॉइलिंग झालं होतं आधीच्या फेजमध्ये ते अनकॉइलिंग जे आहे ते अनकॉइल होईल आणि चियाजमा फॉर्मेशन इथे झालेलं तुम्हाला दिसेल. चियाज म्हणजे असा एक्स शेप तुम्हाला इथे दिसतो आहे, तो एक्स म्हणजेच चियाजमा फॉर्मेशन आहे. सो चियाजमा ऑर सिनॅप्टोनेमल कॉम्प्लेक्स विल डिसकंटिन्युअस ऑर इट विल स्टॉप हियर. सो दॅट इज नथिंग बट द डिप्लोटीन. अँड द लास्ट फेज विच ऑकर इन द प्रोफेज वन इज नोन ॲज डायकायनायसिस. इन डायकायनायसिस स्टेज द बायव्हॅलंट क्रोमोझोम बिकम मोर कंडेन्स्ड अँड इव्हनली डिस्ट्रीब्यूट इन न्यूक्लियस. द न्यूक्लिओलस डिटॅच फ्रॉम द न्यूक्लिअर ऑर्गनायझर अँड अल्टिमेटली इट विल डिसअपियर अँड द न्यूक्लिअर एनवलप ब्रेकडाऊन्स. नाऊ हियर यू विल गेट दी क्लिअर कट आयडिया दॅट न्यूक्लिअर मेम्ब्रेन इन दिस पर्टिक्युलर डायग्राम विल गेट eliminating or it will reduce from that particular cell and along with that the diakinesis will occur and the chromosome become very thick and it is nothing but the end of the prophase 1. Here the prophase 1 will ended. Now again here you will get the direct phases. The first one is leptotin, zygotin, pachytin, diplotin and dikinesis. So all these processes are included in prophase 1. What is first? Leptotin, then zygotin, then pachytin, then diplotin and dikinesis. So these are nothing but the different phases which occur in prophase 1. So this is nothing but the discussion of the today's lecture, that is the prophase 1. In next lecture, we are going to concentrate on the metaphase 1. Up till now, we have seen the first phase, that we called it as a prophase 1. In prophase, different types of phases will occur and that we discussed as a leptotin, zygotin, pachytin, diplotin and dikinesis. In next lecture, we are going to concentrate on the metaphase 1.